सर, तुम्ही आज भेटणार आहात मनोज जरांगे यांना. काय चर्चा होणार आहे आणि काय सरकारकडनं तुम्ही निरोप घेऊन आलात? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपण देखील आपल्या सगळ्यांच्या चॅनलद्वारे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं विधानसभेतलं भाषण सगळ्यांनी बघितलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेनं देखील बघितलं आहे आणि मराठा समाजाने देखील बघितलेलं आहे. मागच्या वेळी ज्यावेळी मनोजींची आम्ही भेट घेतली होती त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, म्हणजे जे निजामकालीन दाखले आपल्याला द्यायचे होते त्या संदर्भामध्ये शिंदे समिती नेमलेली होती आणि शिंदे समितीचं काम कशा पद्धतीनं चालू आहे, नोंदी कशा पद्धतीनं मिळालेल्या आहेत आणि ब्लड रिलेशनला आपण कशा पद्धतीनं कुणबी दाखले देणार आहोत याच्यावर सुतोवाच स्वतः मुख्यमंत्री मोदयांनी केलं होतं. आणि ते भाषण ऐकल्यानंतर देखील मनोजींनी शिंदे समिती आणि सरकार हे काम करण्याचा प्रयत्न करते असं देखील आपल्या माध्यमातून आम्ही ऐकलं होतं. भाषणानंतर शिंदे समितीनं नक्की हैदराबादला कधी जाणार आहे, बाकीच्या नोंदी त्या कधी गोळा करणार आहेत या संदर्भात आम्ही मनोजींशी चर्चा करू आणि आम्हाला, मला असेल, बंबरे साहेबांना असेल, मंगेशजींना असेल किंवा गिरीश महाजन साहेब देखील त्या ठिकाणी पोचत आहेत, बच्चू कडू साहेब आमच्या संपर्कामध्ये आहेत, या सगळ्यांनाच खात्री आहे की या संदर्भातला सकारात्मक निर्णय हे आता मनोजजी करतील. कारण मनोजजींनी ज्या पद्धतीनं हे आंदोलन केलं आहे त्यामुळंच निजामकालीन नोंदी बघता कुणबी समाजाला दाखले दिले जात आहेत आणि ह्याचं सगळं श्रेय मनोजजी जरांगीना आहे याच्या मताशी देखील आम्ही सहमत आहोत आणि म्हणून भविष्याची रणनीती अतिशय समजूतदारपणानं ते आखतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. सकारात्मक निर्णय म्हणजे त्यांनी वेळ वाढवून द्यावी की आंदोलनच करू नये? नाही, मला असं वाटतं सरकार म्हणून आणि सगळ्या गोष्टीचा मी साक्षीदार म्हणून की काही गोष्टी अजून नोंदी देखील, कारण पहिला अहवाल शिंदे समितीचा सबमिट झाला आहे, दुसरा अहवाल आम्ही स्वीकारला आहे, अजूनही शिंदे समिती काम करते, अजूनही अनेक नोंदी आपल्याला मिळणार आहेत, त्याच्यामुळं ह्या नोंदीच्या मिळण्याचा वेग जो आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्याही मराठा समाजाच्या तरुणावर दाखला मिळाला नाही म्हणून अन्याय होणार नाही याची जबाबदारी शिंदे समितीनं नक्की स्वीकारलेली आहे आणि म्हणून या संदर्भात संपूर्ण भाष्य हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे आणि टिकणारं जे आरक्षण आहे, म्हणजे निजामकालीन नोंदी हा एक भाग आहे आणि टिकणारं आरक्षण हा दुसरा भाग आहे, तर टिकणारं आरक्षण देखील देण्यासंदर्भात जो इम्पेरिकल डाटा तयार करायचा आहे त्याच्या यंत्रणेला लागणारे 360 कोटी रुपये देखील या पुरवणी मागण्यांमध्ये देण्यात आलेले आहेत, त्यांचं देखील जोरदार काम सुरू आहे आणि फेब्रुवारीमध्ये देखील मराठा आरक्षणाच्या टिकाऊ आरक्षणासाठी विधानसभेचं अधिवेशन बोलवलं जाईल ही देखील घोषणा मुख्यमंत्री मोदींनी केलेली आहे. गिरीश महाजनांनी विनंती केली होती की 24 तारखेवर अडकून राहू नका, तर जास्त वेळ लागेल, टिकणारं आरक्षण द्यायचं, 2-3 महिने अजून लागतील, तुम्ही असं काही बोलणार त्याच्याशी? त्याच्या मी वाटते सर दोन भाग आहेत, एक सुप्रीम कोर्टामध्ये जी विंडो ओपन झाली त्याच्यामध्ये ताकदीनं आमची बाजू मांडणं, इम्पेरिकल डाटा घेऊन आणि टिकणारं आरक्षण देणं आणि दुसरी शिंदे समितीनं ज्या नोंदी शोधलेल्या आहेत त्यांना ब्लड रिलेशन प्रमाणे दाखले देणं, तर ती जी पहिली मागणी आहे ती मनोजींची मला असं वाटतं की त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. काही पोलीस दाखल आपल्या पोलीस केसेस मागे घ्यायची ती देखील प्रक्रिया सुरू आहे, तर मनोजींनी सांगितलेले मराठा आरक्षणाच्या बाबतीतले मुद्दे हे सरकारनं सकारात्मक घेतलेले आहेत हाच संदेश घेऊन आम्ही मनोजींना भेटणार आहोत. तुम्हाला अपेक्षा काय आहे, तुम्ही भेट घेताय त्यांच्याकडनं? अपेक्षा सरकारची हीच आहे की मनोजजी हे समजूतदार आहेत, त्यांनी संपूर्ण शिंदे समितीचा प्रवास बघितलेला आहे, पुन्हा एकदा शिंदे समिती हैदराबादला जाणार आहे, त्याच्यामुळं मी तर याच्या पुढे जाऊन म्हणतो की ज्या निजामकालीन नोंदी मिळालेल्या आहेत हा विजय मनोजजींचा आणि मराठा समाजाच्या तरुणाईचा आहे, मराठा समाजाच्या पूर्ण वृद्धांचा आहे, त्या महिलांचा आहे, त्याच्यामुळं अतिशय सकारात्मक विचार आंदोलनाचा 24 तारखेचा हा बाजूला ठेवून सरकारला मनोजजींनी सहकार्य करावं हीच आमची भूमिका आहे. दोन शब्दावर अडलंय, ते दोन शब्द कुठले आहेत? ते म्हणतात की दोन शब्द चेंज करा, कुठले शब्द आहेत? नाही, ते शब्द आता गेल्यानंतर तिथे कळतील ना, आम्ही इथं पोचतो, आतापर्यंतची सगळी माझी माहिती माझ्याकडे आहे आणि तिथून निघताना दोन शब्द काय असतील ते तुमच्याशी परत बोलतो. एक शब्द सरसकट आहे जे तुम्ही म्हणताय की कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता. नाही, मला त्याच्यावर आता इथं काहीच भाष्य करायचं नाही कारण मी तासाभरात त्यांना भेटणार आहे, मला याच्यामध्ये कुठेही स्वतःच्या वक्तव्यावरनं कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची नाही किंवा वाद निर्माण करायचा नाही. सरकार म्हणून मी असेल, भमरे साहेब असतील, महाजन साहेब, आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि आमची भूमिका अतिशय पॉझिटिव्हली त्यांच्याकडे विशद करणार आहोत. थँक्यू. चला, इथे तुम्ही
मिशनवरी सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.